नमस्कार मित्रांनो, विश्रांती क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मॅक्रेम वॉल हँगिंग। चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया। त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। इथं मी 1.5 इंचाची एक रिंग घेतलेली आहे। इथं मी 1.5 मीटरचे सर्व कॉर्ड अटॅच करून घेणार आहे। इथं मी ब्राऊन, ब्लू, येलो आणि पिंक अशा प्रत्येकी 4 कॉर्ड मी इथं रिंगेला अटॅच करून घेतलेले आहेत। आता इथं डाव्या साईडून वरच्या बाजूने एकदा आणि खालच्या बाजूने एकदा अशा प्रकारे 9 नॉट घालायचे आहेत। इथं आपल्या 9 नॉट कंप्लीट झालेले आहेत। अशाच प्रकारे आपण इथं आता उजवी साईडून वरच्या बाजूने एकदा आणि खालच्या बाजूने एकदा अशा प्रकारे इथं पण आपण 9 नॉट घालायचे आहेत। इथं आपल्या 9 नॉट कंप्लीट झालेले आहेत। अशाच प्रकारे सर्व नॉट इथं घालायचे आहेत।
इथं आपल्या सर्व नॉट घालून झालेले आहेत. एंडवरती एक नॉट घालायची आहे. अशाच प्रकारे प्रत्येक एंडवरती एक एक नॉट घालायचे आहे. अशा प्रकारे इथं सर्व नॉट आपल्या कंप्लीट झालेले आहेत. इथं मी एक 6.5 इंचाची रिंग घेतलेली आहे आणि आता आपण अशा प्रकारे एक एक करत पाइपिंग करून घ्यायची आहे. आता आपण इथं अर्धा मीटरचे 8 कॉर्ड रिंगेला अटॅच करून घ्यायचे आहेत. आपले सर्व कॉर्ड अटॅच करून झालेले आहेत. रिंगेवरती जी रिकामी जागा आहे तिथं पाइपिंग करून घ्यायची आहे. साइडचे जे एक्स्ट्रा कॉर्ड आहेत ते कट करून लायटरच्या साहाय्याने फिक्स करून घ्यायचे आहेत. इथं मी एक येलो मनी घालणार आहे.
आणि आता आपण इथं अशा प्रकारे 4 नॉट घालायचे आहेत. आता इथं मी 1.5 इंचाची ग्रीन अटॅच करणार आहे. अशा प्रकारे सर्व कॉर्ड कट करायचे आहेत आणि बीड्स लावायचे आहेत.